नमस्कार, सुप्रियाज मराठी किचनमध्ये आज आपण दिवाळी फराळ विशेष तिखट शंकरपाळी कशी बनवायची हे बघतोय। ही मस्त कुरकुरीत तिखट शंकरपाळी बनवण्यासाठी खूप कमी साहित्य लागतं आणि झटपट तयार होते आणि चहाबरोबर खाण्यासाठी ही तिखट शंकरपाळी खूपच मस्त लागते। तर ही शंकरपाळी बनवण्यासाठी आपल्याला लागणार आहे 2 वाटी मैदा। हा मैदा मी चाळणीने चाळून घेते जेणेकरून यामधील गाठी आहेत त्या मोडल्या जातील। आता या 2 वाटी मैद्यामध्ये आपण घालणार आहोत अर्धी वाटी कडकडीत गरम केलेलं तेल। हे तेल कडकडीत गरम असल्यामुळं मी चमच्यानेच याच्या गाठी फोडून घेते। आता ही शंकरपाळी मस्त तिखट बनवण्यासाठी यामध्ये मसाले घालूयात। तर सगळ्यात आधी मी घातलाय 1 चमचा ओवा, यानंतर घालूयात 1 छोटा चमचा धनेपूड, 1 छोटा चमचा जिरेपूड, अर्धा छोटा चमचा हळद आणि 1 मोठा चमचा लाल तिखट। यानंतर घालूयात 1 ते 1.5 चमचा तीळ, पाव चमचा हिंग आणि चवीनुसार मीठ। हे सगळे मसाले पिठामध्ये व्यवस्थित एकजीव करून घेऊयात। पिठामध्ये आपण जे कडकडीत मोहन घातलेलं आहे त्यामुळे पीठ एकदम खुसखुशीत झालेलं आहे। हे बघा, पटकन याचा गोळा आपल्याला तयार करता येतोय। तर यामध्ये थोडं थोडं पाणी घालून पिठाचा घट्टसर गोळा आपल्याला मळून घ्यायचा आहे। आपण चपातीसाठी जी कणिक मळतो त्यापेक्षा थोडीशी घट्टसर कणिक आपल्याला मळून घ्यायची। कणिक मी मळून घेतलेली आहे। आता ही 15 ते 20 मिनिटं भिजत ठेवूया। 20 मिनिटं झालेली आहेत आणि कणिक मस्त भिजलेली आहे। परत एकदा ही कणिक थोडीशी मळून घेते आणि याचे गोळे तयार करून घेते। आपण चपातीसाठी बनवतो तशाच प्रकारे मी याचे गोळे तयार करून घेतलेत। या गोळ्यांना थोडंसं तेल लावूया आणि लाटायला सुरुवात करूया। खूप पटापट लाटल्या जातात, अगदी चपातीसारख्याच पसरून लाटता येतात। एक पोळी लाटून झालेली आहे, याच्या शंकरपाळ्या कट करून घेऊयात। तर आपल्या शंकरपाळ्या सगळ्या एकसारख्या आकाराच्या व्हाव्यात यासाठी मी कडा कट करून घेते आणि मग शंकरपाळ्या कट करते। तर अशा प्रकारे तुम्ही कुठल्याही आकाराच्या शंकरपाळ्या कट करू शकता। तर ही तिखट शंकरपाळी लाटताना मी थोडीशी पातळ लाटलेली आहे जेणेकरून ती जास्त कुरकुरीत व्हावी। तर ही बघा, ही एवढी जाडीची शंकरपाळी मी लाटलेली आहे। अशाच प्रकारे बाकीच्या सुद्धा शंकरपाळ्या मी तयार करून घेते। इथं मी सगळ्या शंकरपाळ्या तयार करून घेतल्यात। आपण या तळून घेऊयात। तेल गरम झालेलं आहे, चेक करूया। हे बघा, शंकरपाळी तेलामध्ये टाकताच वरती येऊ लागली। तर तेल गरम झालेलं आहे, बाकीच्या पण शंकरपाळ्या यामध्ये सोडूयात। झाराने सगळ्या शंकरपाळ्या परतून घ्यायच्या आहेत जेणेकरून शंकरपाळ्या सगळ्या बाजूने भाजल्या जातील। नाहीतर बऱ्याच वेळा शंकरपाळी एका बाजूने भाजली जाते आणि एका बाजूने कच्ची राहते। तर हे बघा, अगदी 2 ते 3 मिनिटात आपले शंकरपाळी भाजून तयार होते। शंकरपाळी भाजताना गॅस नेहमी मीडियम ठेवायचा आणि तेल खूप थंड झालेलं आहे असं तुम्हाला वाटलं तर गॅस मोठा करायचा। तेल गरम झालं की परत गॅस मीडियम करायचा आणि शंकरपाळ्या भाजून घ्यायच्या। हे बघा, मस्त गोल्डन रंगावरती आपल्या शंकरपाळ्या भाजून तयार झालेल्या आहेत। अशाच आपण दुसऱ्या शंकरपाळ्या पण तळून घेऊयात। हे बघा, मी सगळ्या शंकरपाळ्या तळून घेतलेल्या आहेत। तुम्ही बघू शकता किती मस्त कुरकुरीत झालेल्या आहेत आणि चवीला तर खूपच मस्त लागतात। तर या दिवाळीला या शंकरपाळ्या नक्की करून पहा आणि कशा झाल्या या आम्हाला कमेंटद्वारे नक्की कळवा। रेसिपी आवडल्यास लाईक करायला विसरू नका। पुन्हा भेटूयात अशाच एका नवीन रेसिपी व्हिडिओमध्ये। वेळ काढून तुम्ही ही रेसिपी बघितल्याबद्दल तुमचे मनपूर्वक धन्यवाद।